प्रामाणिकता, शुद्धता आणि पारदर्शकतेचे प्रतीक म्हणजेच रतनलाल सी बापना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा आहे. केंद्र सरकारने केलेल्या तिन्ही कृषी कायद्यांना स्थगिती देत त्यांची अंमलबजावणी थांबवावी अशा प्रकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. शेतकऱ्यांची लढाई या निर्णयामुळे नक्कीच एक पाऊल पुढे गेलेली आहे आणि शेतकऱ्यांचा आत्मविश्वास सुद्धा लढाई मधला वाढलेला आहे. मात्र हे तिन्ही कायदे सबंधपणाने शेतीमालाचा व्यापार हा कॉर्पोरेट घराण्यांच्या ताब्यात देण्यासाठी त्यांना प्रचंड नफे कमवता यावेत आणि शेतकऱ्यांची आणखी लूट करता यावी, अन्न सुरक्षेवर आपली मक्तेदारी स्थापन करता यावी यासाठीच आणण्यात आल्यामुळे हे तिन्ही कायदे जोपर्यंत संपूर्णपणाने रद्द होत नाहीत आणि आधार भावाला कायदेशीर चौकट प्राप्त करून देऊन शेतकऱ्यांना किमान संरक्षण दिलं जात नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही याबद्दल किसान सभेच्या मनात कोणतीही शंका नाही. या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने एक कमिटी सुद्धा स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र कालच संयुक्त मोर्चाने याबद्दलची आपली भूमिका प्रेस नोटच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे. अशा कोणत्याही समितीच्या समोर संयुक्त किसान मोर्चा जाणार नाही ही भूमिका काल स्पष्ट केलेली होती. आजच्या या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा बैठक होईल आणि याबाबत पुन्हा एकदा सखोल विचार मंथन होईल. मात्र या समितीमध्ये ज्या नावांचा समावेश करण्याच्या बद्दल काही संदेश देण्यात आलेले आहेत यापैकी बहुतांशी नावं ही कॉर्पोरेट घराण्यांना धार्जिणी आणि या तिन्ही कायद्यांचं समर्थन करणारी अशी नावं आहेत. काही नेते हे ज्या समितीमध्ये आहेत ते नेते हे कायद्याच्या समर्थनार्थ भूमिका घेत आंदोलन केलेले सुद्धा काही नेते आणि नावं आहेत. त्यामुळे ही समिती ही सरकारच्या भूमिकेचं समर्थन करणाऱ्या नेत्यांचा अधिक समावेश असणारी समिती असल्यामुळे या समितीकडून न्यायाची अपेक्षा करता येईल का याबद्दल सुद्धा संघर्ष समिती नक्कीच विचार करेल, संयुक्त मोर्चा विचार करेल आणि त्या प्रकाशातच आम्ही निर्णय करू. मात्र हे कायदे जोपर्यंत रद्द होत नाही आणि आधार भावाला जोपर्यंत कायदेशीर चौकट मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील याबद्दल किसान सभेला कोणतीही शंका नाही. देख रहे हैं इंडिया आप तक समाचार, सच्चाई से गहराई तक खबर पहुंचाए आप तक. आजकाल बाहेर गर्दीत जाऊन चिकन खरेदी करणे म्हणजे मोठी रिस्क आहे यार. अरे चिकन खायचं आहे मग टेन्शन कशाला घेतो, बोला चिकन आहे ना. बोला चिकन आपल्या जळगावचे आपले ऍप आहे जे चिकनची पूर्ण हायजीन पाळून डिलिव्हरी करतात. अरे वा, म्हणजे बाहेर जायची आणि कोरोनाचं टेन्शन घ्यायची गरजच नाहीये. हो, बोला चिकन ऍप आताच प्ले स्टोर वरून डाउनलोड कर आणि चिकन ऑर्डर कर. बोला चिकन डाउनलोड करा, चिकनची फ्री डिलिव्हरी मिळवा.